एक सामाजिक कार्यकर्ते आणि एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून शरद आप्पा, त्यांना शरद सरकार देखील म्हणतात, असे पंचक्रोशीतील नावाजलेले व्यक्तिमत्व शरद आप्पांना विनंती करते की त्यांनी कृपया मंचावरती यायचं आहे. आणि शरद आप्पा तुम्ही लवकर यावं वरती. आप्पांनी रोख पारितोषिक देण्यासाठी यायचं आणि आप्पांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरोखरच कलाकारांना दाद देण्यासाठी आप्पा नेहमीच आवर्जून उपस्थित असतात आणि त्यांनी कौतुक करण्यासाठी खास आग्रह असतो. ते मंचावरती आले. धन्यवाद साहेब. यानंतर आपल्या समोर एक अनोखं नृत्य घेऊन आता वरद येणार आहे आणि बॉलिवूड स्टाईल नृत्य इथे सादर करण्यासाठी वरद येतोय. मिक्स सॉन्ग लाईट्स ऑफ. थँक्यू. क्या बात है. वरद, मला एक प्रश्न विचारायचा आहे. किती वर्षांपासून हे बॉलिवूड स्टाईल या नृत्याचं शिक्षण घेतोय? 16 वर्ष अथक प्रयत्न सुरू आहेत. आणि आता इन फ्युचर काय करणार आहेस? डान्सच. क्या बात आहे. म्हणजे जन्मच डान्स साठी झालेला. एकदा वरदसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.